नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, MPSC स्कूल या चॅनलवर तुमचे स्वागत आहे। जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन मागील व्हिडिओ बघू शकता। चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। प्रश्न क्रमांक 1, गायत्री मंत्र कोणत्या ग्रंथात आढळतो? गायत्री मंत्र ऋग्वेद ग्रंथात आढळतो। प्रश्न क्रमांक 2, हिमालयाच्या कोणत्या ठिकाणाला पांढरे पाणी असे म्हटले जाते? हिमालयाच्या सियाचीन या ठिकाणाला पांढरे पाणी असे म्हटले जाते। प्रश्न क्रमांक 3, हिमालयाच्या कोणत्या शिखराला सागरमाथा असे म्हटले जाते? हिमालयाच्या माउंट एव्हरेस्ट या शिखराला सागरमाथा म्हटले जाते। प्रश्न क्रमांक 4, 1867-68 मध्ये भारतात प्रति व्यक्तीचे उत्पन्न 20 रुपये होते असे सर्वप्रथम कोणी निश्चित केले? – 1867-68 मध्ये भारतात प्रति व्यक्तीचे उत्पन्न 20 रुपये होते असे सर्वप्रथम दादाभाई नौरोजी यांनी निश्चित केले। प्रश्न क्रमांक 5, कोणत्या वर्षी पुदच्चेरीला भारतात समाविष्ट करण्यात आले? – 1962 या वर्षी पुदच्चेरीला भारतात समाविष्ट करण्यात आले। प्रश्न क्रमांक 6, प्रयोगशाळेत जीनचे संश्लेषण करणारा पहिला वैज्ञानिक कोण? प्रयोगशाळेत जीनचे संश्लेषण करणारा पहिला वैज्ञानिक म्हणजे खुराना होय। प्रश्न क्रमांक 7, जगातील पहिला मलेरिया प्रतिबंधक लसीचे नाव काय? RTS ही जगातील पहिल्या मलेरिया प्रतिबंधक लसीचे नाव आहे। प्रश्न क्रमांक 8, भारतात सर्वात नवीन राज्य कोणते? भारतात तेलंगणा हे 29वे राज्य सर्वात नवीन आहे। प्रश्न क्रमांक 9, अनमोल इंडिया या पुस्तकाचे रचयिता कोण आहेत? अनमोल इंडिया या पुस्तकाचे रचयिता नीरज चौधरी हे आहेत। नवनवीन लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेज फॉलो करा। प्रश्न क्रमांक 10, बॅडमिंटनमध्ये पहिले ऑलिम्पिक पदक मिळवणारी भारतीय खेळाडू कोण? बॅडमिंटनमध्ये पहिले ऑलिम्पिक पदक मिळवणारी भारतीय खेळाडू म्हणजे सायना नेहवाल होय। आपला आजचा व्हिडिओ पूर्ण झाला। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या MPSC स्कूल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया पुढील भागात। तोपर्यंत धन्यवाद।